सोलकडी करूची म्हटली ना काय नारळ फोडा किसा त्याचो रस काढा असा आता रोंबाट घालूची काही एक गरज नाही. अशी झटपट अडसाराचीच म्हणजे शाळेची सोलकडी एकदा करून बघा, परत परत करशात. जिला काडसाड हाडूक सांगलंय तर त्यांना सरळ फोडून त्याचा खोबरा आणि पाणी बांधून घेऊन इलो. असो राग इल्लो पण काय करशात सांग काम्यानी हो ना म्या. तशातली गता नारळ वालू तर त्याच्या पुढचं हुशार. त्यांना तर खोबऱ्याचे तुकडे करूचे सुद्धा कष्ट घेतल्या नाही. खोबरा धुवून घेतलंय, तुकडे केलंय आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. लसूण आणि मिरची घातलंय आणि शाळेचं पाणी घालून बारीक असा वाटून घेतलंय. तो रस गाळून घेतलंय. मग हे उरलेला पाणी मिक्सरच्या भांड्यात ओतून हिसळून घालून घेतलंय. चवीपुरता मीठ आणि आगूळ घातलंय आणि व्यवस्थित सोलकडी ढवळून घेतलंय. अगदी 2 मिनिटातच ही अडसाराची सोलकडी तयार झाली. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशी सोलकडी एकदा करून बघा. तुम्ही कधी ह्याच्या आधी अडसाराची म्हणजे शाळेची सोलकडी केलास की नाही ते कमेंट करून माका नक्कीच सांगा.